श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपले स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदी, उत्साही, तेजोमय जावो अशी स्वामींची मी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आज घेऊन आलेला विषय आहे श्रीयंत्र. धावपळीच्या युगामध्ये प्रत्येक गृहिणीला अशी समस्या असते की माझ्या घरामध्ये पैसा संचय होत नाही, खर्च होतो, पैसा सत्कर्मी लागत नाही, तर मी काय करू? तर मी त्यांना असं सुचवेल की तुम्ही श्रीयंत्राची पूजा करा. तर श्रीयंत्र कसे असते या संदर्भात थोडीशी माहिती देते. तर श्रीयंत्र हे स्फटिकावर कोरलेले, तांब्यावर कोरलेले आणि चांदीवर कोरलेले असे 3 प्रकारचे असते. श्रीयंत्राची स्थापना कुठे करायची? तर श्रीयंत्राची स्थापना ही तुम्ही तुमच्या देवघरात करायची आहे. आता तुम्ही देवघरात त्याची स्थापना केल्यानंतर तुम्हाला काय फलप्राप्ती मिळणार त्या संदर्भात माहिती देते. तुम्ही हे जेव्हा देवघरात स्थापन कराल त्यावेळेस तुमच्या घरात येणारा पैसा सत्कर्मी लागायला सुरुवात होईल, त्याचा संचय व्हायला सुरुवात होईल, आलेली लक्ष्मी स्थिर व्हायला सुरुवात होणार आहे. तर त्यानंतर हे श्रीयंत्र कोणी पूजा करावी असेही प्रश्न विचारले जातात. तर श्रीयंत्राची पूजा स्त्री पुरुष दोघेही करू शकतात, परंतु श्रीयंत्र हे लक्ष्मीचे प्रतीक असल्यामुळे, स्त्री शक्तीचे प्रतीक असल्यामुळे घरातल्या कर्त्या स्त्रीने, गृहिणीने त्याची पूजा केली तर जास्त फलद्रूप राहते. तर श्रीयंत्राची फलप्राप्ती मी तुम्हाला सांगितली. असेच श्रीयंत्र स्थापन कुठल्या दिशेला, कुठे करायचे, त्यावर कुठल्या सूक्ताचा अभिषेक करायचा, रोजची पूजा, त्याला लावायसमोरचा दिवा कसा असावा, या सर्व संदर्भातली माहिती याचा लाईव्ह व्हिडिओ मी घेऊन लवकरच तुमच्या समोर येणार आहे. तोपर्यंत आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या समोर लवकरच येणार आहे. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.